चला माणिकरावांची इच्छा पूर्ण करूया. त्यांचीच फक्त. हां सगळे तुमची म्हणणार मनमोहना दिलवरा मनमोहना दिलवरा जवळी बसा जरा जवळी बसा जरा थंडी गुलाबी कुंतली ग थंडी गुलाबी कुंतली ग माळला गजरा हो राया राया जवळी बसा जरा हो रायात जवळी बसा जरा मी गुलछडी नार देखनी मी गुलछडी नार देखनी डोळे शराबी ल्याली पैठणी सुगंध केतकी खेळे अंगणी सुगंध केतकी खेळे अंगणी सोडा मन गट अहो सोडा मन गट सबुरीनं घ्याना जरा हो राया राया जवळी बसा जरा हो रायात जवळी बसा जरा रुबाब तुमचा पहाडी छाती मर्दाची खाशी मिशी बोलती पायी कोल्हापुरी करकर वाजती पायी कोल्हापुरी करकर वाजती आखाड्यात या पाहुणं आखाड्यात या सावध उतरा जरा हो राया राया जवळी बसा जरा हो रायात जवळी बसा जरा मधुचंद्राची ओढ लागली कोमल काया फुलू लागली नशा यौवनाची वाढू लागली नशा यौवनाची वाढू लागली पान मघईचे ऐकताय ना पान मघईचे मुखात चघळा जरा हो राया राया जवळी बसा जरा हो रायात जवळी बसा जरा शाल प्रीतीची पांघरली मी कवेत घेता शहरले मी अंग अंग शहरले गमी अंग अंग शहरले गमी विडा पैजेच समजतंय ना विडा पैजेचा धनुष्य तोलून धरा हो राया राया जवळी बसा जरा हो रायात जवळी बसा जरा मनमोहना मोहना. ये मेरा पहली बार है मैं किसी कवि सम्मेलन का हिस्सा बन रही हूँ. स्वागत है स्वागत है. स्वयंस्फूर्तीनं ते आलेले. ठीक है. सो अपने बारे में कुछ कहने से पहले मैं मेरी कविता कहने से पहले 2 लाइन कहना चाहूँगी कि मैं बुलबुल हूँ मेरा काम है गाते रहना मैं भूल जाऊँ तो मुझे याद दिलाते रहना. तो मेरी कविता का नाम है गुलसिता. ये मेरी खुद की लिखी हुई कविता है. वो गुलसिता अब वीरान है वो गुलसिता अब वीरान है जो महफिल थी कभी खुश मिजाजी से भरी. वह ज़मीं दिल की गहराई सी सूख सी गई है जो थी हरियाली से सजी. खुशियों की वो किलकिलाहट अब खामोश सी हो गई है. खुशियों की वो किलकिलाहट अब खामोश सी हो गई है. हाय वो मोहब्बत की नदी न जाने कैसे लेकिन सूख गई है. दिल अब मेरा पहले सा न रहा पाकीज़गी खुशी और किसी की चाहत थी जहाँ था तकदीर से होता है सब कुछ अता
तकदीर से होता है सब कुछ अता, हाले दिल देख कर लगा कि पड़ता है दिल अब बेवजह, जो किसी के दीदार से खिल उठता था हर दफ़ा। जो दिल की वीरानी तोहफे में मिली थी, वो पाकीज़गी खुशी और चाहत ढूंढ कर भी ना मिली थी। वो गुलसिता अब वीरान है, जो महफिल थी कभी किसी की खुश मिजाजी से भरी। आओ तुम्हें हिंदुस्तान दिखाते हैं। आओ तुम्हें हिंदुस्तान दिखाते हैं, कैसे होती है सुबह से शामें, फिर उन शामों की रौनक से मिलवाते हैं। आओ तुम्हें हिंदुस्तान दिखाते हैं, कैसे होती है सुबह से शामें, फिर उन शामों की रौनक से मिलवाते हैं। है जन्नत की फिजाएं आबाद जहाँ, है जन्नत की फिजाएं आबाद जहाँ, कश्मीर की उस धरती पर घुमाते हैं। आओ तुम्हें हिंदुस्तान दिखाते हैं। कहकर नदियों को माता हमने उनको मान दिया है, कहकर नदियों को माता हमने उनको मान दिया है। इल्म का सागर बन करके आर्य ने शून्य का ज्ञान दिया है। तो जहाँ के हर मंजर में रहता है खुदा, तो जहाँ के हर मंजर में रहता है खुदा, केदारनाथ की उन नज़ारों से तारुफ कराते हैं। आओ तुम्हें हिंदुस्तान दिखाते हैं। यही मराठों का रुतबा और महाराणा की शान भी है, यही मराठों का रुतबा और महाराणा की शान भी है। यही झांसी की रानी और सुभाष का अभिमान भी है, यही मराठों का रुतबा और महाराणा की शान भी है। यही झांसी की रानी और सुभाष का अभिमान भी है। तो उस चार मीनार की रौनक में, तो उस चार मीनार की रौनक में हम साथ जगमगाते हैं। आओ तुम्हें हिंदुस्तान दिखाते हैं। बताऊं तुम्हें नानक का रुतबा या ईद और रमज़ान बताऊं, बताऊं तुम्हें नानक का रुतबा या ईद और रमज़ान बताऊं, बताऊं तुम्हें अजमेर की रौनक या भिक्षु में भगवान बताऊं। तो जहां मांगने को इंद्र ने भी हाथ फैलाए, तो जहां मांगने को इंद्र ने भी हाथ फैलाए, कवच और कुंडल का वो दान बताते हैं। आओ तुम्हें हिंदुस्तान दिखाते हैं। इस मिट्टी से वजूद हमारा इस मिट्टी ने गुलजार किया, इस मिट्टी से वजूद हमारा इस मिट्टी ने गुलजार किया। कहकर इस मुल्क को गुलशन हमने कलियों सा आबाद किया। तो हरे और भगवे की उस बैर से परे, तो हरे और भगवे की उस बैर से परे, सिर्फ तिरंगे वाले आसमान से मिलवाते हैं। आओ तुम्हें हिंदुस्तान दिखाते हैं। माझे बंधू कवी कैलास पगार त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आणि त्यांचं सतत नाव राहून म्हणून आमचे प्रयत्न आहेत। तर आपल्यापुढं मी एक कविता सादर करतो। असा माझा एक काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे, पाऊल पुन्हा नावाचा काव्यसंग्रह प्रकाशित आहे। प्रमोद शिंदे यांची शिफारस पण त्याला दिलेली आहे। आता ही कविता मी उत्तरची छापणी तयार केलेली आहे। विषमतेची आग। आता विषमता भरपूर आहे, ती महामानवांना सुद्धा त्यांना दूर करता आली नाही, ती प्रसारित होत राहिलेली आहे। कवितेचं नाव आहे विषमतेची आग। पोखरला समाज सारा, पोखरला समाज सारा, डोलतो विषमतेचा वारा, डोलतो विषमतेचा वारा, उमजली समता बंधुता, अंधश्रद्धेचा सुटला वारा, अंधश्रद्धेचा सुटला वारा। कोणी कुणाला खुशीना, करावं काय सुचेना, संस्काराची ही बारादारी, हिंडतो कष्टासाठी दारोदारी, हिंडतो कष्टासाठी दारोदारी। सज्जनाला नाही धरा, सत्याचे वाजविले बारा, विषमतेने नटविला भारत सारा। वऱ्या दोऱ्यांच्या गुलामीत न्यारा, वऱ्या दोऱ्यांच्या गुलामीत न्यारा। बंधुभाव नाही आता, सत्तेचा काय वाचू कित्ता, लबाडांची झाली दुनिया, देशाची दुर्दशा पाहून या, देशाची दुर्दशा पाहून या। कर्मकांडाने पेरली विषमता, देण्याला नाही गुरली समता, सुडाने पेटली आग आता, समतेचा ऐरावत फिरेल आता, समतेचा ऐरावत फिरेल आता। नमस्कार। नाशिक शहरातलं हे माझं पहिलं सादरीकरण असणार आहे।
स्वागत स्वागत. सरपंचाचे सर्वात आधी आभार व्यक्त करते आणि सुरुवातीला एक 4 ओळी घेते, मग कविता घेते. तुझ्या येण्याच्या क्षणाला माझ्या नशिबाचा बहाणा असेल. तुझ्या येण्याच्या क्षणाला माझ्या नशिबाचा बहाणा असेल. एक गाठ असेल उपरण्याची, सोबतीला 7 जन्मांचं वचन असेल. छान छान. कविता घेतलीये. कवितेचं नाव आहे निषेध. कविता जुनी आहे, पण आपल्याकडे असं म्हणतात जुनं ते सोनं असतं, त्यामुळे ते सोनं जपूया. तुला तेवत ठेवण्याची आता वेळ राहिली नाही. तुला तेवत ठेवण्याची आता वेळ राहिली नाही. माघार घ्यावी मेणबत्तीने, वायूचीही शाश्वती राहिली नाही. पोस्टरबाजी नव्या घोषणा अर्थच शिल्लक नाही. पोस्टरबाजी नव्या घोषणा अर्थच शिल्लक नाही. दहन केला रावण आम्ही, जातीवाद मात्र जाळला नाही. सत्यवादी लिखाण केले गोळ्या झाडल्या भेकडांनी. सत्यवादी लिखाण केले गोळ्या झाडल्या भेकडांनी. सत्य मारण्या कुणाकडे गोळीच जन्मली नाही. हिरवा भगवा निळा झेंडा प्रत्येकाच्या हातामध्ये. हिरवा भगवा निळा झेंडा प्रत्येकाच्या हातामध्ये. झेंडा माणुसकीचा मित्र कुठेच फडकला नाही. बक्षिसांची रक्कम यांची लाखोंमध्ये ठरते. बक्षिसांची रक्कम यांची लाखोंमध्ये ठरते. गौरीचा मग मारेकरी कुठेच दिसला नाही. रक्त सांडता बोलू लागतो क्रांतीची भाषा जो तो. रक्त सांडता बोलू लागतो क्रांतीची भाषा जो तो. मनात दडल्या प्रतिक्रांतीला कुणी जागवू शकला नाही. मंदिर मस्जिद गुरुद्वारा धर्म सांगतो शांती. मंदिर मस्जिद गुरुद्वारा धर्म सांगतो शांती. त्या धर्माचा मतितार्थ इथे समजलाच नाही. विचार कुठे मरतो का हो माणसं मारल्यानंतर. विचार कुठे मरतो का हो माणसं मारल्यानंतर. लोकशाहीच्या बाता नुसत्या तीही समजली नाही. मी गौरी मी कलबुर्गी मी पानसरे मी दाभोळकर. शेवट घेतेय. मी गौरी मी कलबुर्गी पानसरे मी दाभोळकर. सत्याची माझी लेखणी शाहीच संपली नाही. सत्याची माझी लेखणी